कणकवली शहरात टेबवाडी येथे सुवर बाजारच्या मागील शेतात 5 जनावरांचा अचानक मृत्यू झाला आहे। नेमका मृत्यू कसा झाला हे माहीत नसलं तरी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे। आमचा पंचनामा झाल्याशिवाय आम्ही काहीच करणार नाही. म्हणजे माणसासारखं हो, म्हणजे बरोबर. जसं आपण सरकारी जसं हॉस्पिटलला करतात तसं. पण ते काय म्हणतो मॅडम पंचनामा आणि दुसरी इथे साईड केला आणि नंतर पीएम तिकडे केलं तरी चालेल ना? हो, चालेल हा, म्हणजे चालेल. तो एक म्हणजे त्यांची एक प्रोसिजर पूर्वी नाही, होईल असं फक्त असं स्पॉट बदलात म्हणून. हा, नाही स्पॉट बदलला तर चालतो कारण पंचनामा असतो ना आपल्याकडे. ठीक आहे, आपण पीएम कुठं करायचं ते ठरवूया. पहिला पोलिसांचा पंचनामा करू. हा तुम्ही सकाळी 9 वाजता पोहोचा, सगळं करा. तिथे एका याच्यावर पंचनामा करायला किती वेळ लागतो पीएम करायला? एक अंदाज अंदाज तरी एका याच्यावर त्यानंतर आणखी एक जनावर मृतावस्थेत सकाळी त्याच परिसरात आढळून आलं। नेमका मृत्यू कसा झाला हे माहीत नसलं तरी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे। मृत जनावरांमध्ये 2 दुधा, 1 रेडा, 1 गावण, 1 गाय आणि 1 पाडी असे एकूण 6 जनावरे आहेत। एवढ्या मोठ्या संख्येने मृत झालेल्या जनावरांमुळे शेतकरी राकेश अशोक राणे यांचं सुमारे 3.5 लाखांचं नुकसान झालंय। या घटनेनं शेतकरी राकेश राणे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे। कणकवलीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे। 5 जनावरांना, दुभत्या जनावरांचा मृत्यू झाला आहे। नेमकं मृत्यूचं कारण अस्पष्ट आहे, कारण आपण बघितलं तर जी 4 जनावरं आहेत ती आपण कणकवलीतील ह्या सुपर म्हणजे SMS समोर जे सुपर बाजार आहे त्याच्या पाठीमागे शेतामध्ये मृत्यू होऊन पडलेली आहे। त्यानंतर 1 जनावर आहे, गाय आहे, ती एका बाजूलाच एक घर आहे त्याच्या दारातच पडलेली आहे मृत्यू होऊन। आणि 2 जनावरं ही अत्यवस्था आहेत, थोडीशी ह्या गोठ्यामध्ये आहेत। एकंदरीत हा जो गोठा आहे, ही एक जी आहे ती म्हैस आहे, ती एक म्हैस आहे। यांना देखील थोडंसं विषबाधा झाल्याचा अंदाज, प्राथमिक अंदाज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आणि त्यानंतर त्यांच्यावरती देखरेख ते करत आहेत। आणि एकंदरीत नेमकी परिस्थिती काय जाणून तरी घेणार आहोत। सर, नेमकं काय झालं असावं? तुम्ही वैद्यकीय अधिकारी आहात, जनावरांना नेमकं असं काय झालं असावं? हे जनावरं ती चरतच ना, तिथे त्यांनी काहीतरी विषारी पदार्थ किंवा विषारी मिक्स झालेलं पाणी वगैरे असं पिलेलं असेल, त्याच्यामुळे कोणत्या तरी प्रकारची विषबाधा झालेली आहे। त्याच्यामुळे त्यांना ते विषबाधा झाल्यामुळे त्यांना लगेच मृत्यू आलेला आहे। कारण एकदम अशी जनावरं विषबाधा झाल्यामुळे अशी पोट फुगूनच ती मेलेली आहे। त्याच्यामुळे विषबाधा कोणत्या प्रकारे झाली हे काय आपण असं आता सांगू शकतो, पण प्राथमिक आमचा असा अंदाज आहे की ते विषबाधाने मेलेली आहे। निश्चितच विषबाधेने मेलेले सांगतात, पण लगेच एवढ्या जनावर असतात आणि नंतर मग त्यांची पोटं फुगली आहेत, तोंडातून पाणी देखील त्यांच्या मोठ्या प्रमाणात आलेलं आहे। काय त्याच्याबद्दल काय अंदाज? नाही, ते विषबाधा कोणत्या प्रकारची आहे त्याप्रमाणे तशी लक्षणं दिसतात, असा विषय आहे। तेव्हा विषबाधा कोणत्या प्रकारची आहे आपण आता कशामधून झाली असेल विषबाधा? काय नाही, एक तर त्यांनी चाऱ्यावरती तिथला चारा खाल्ला असेल, त्याच्यामध्ये काहीतरी कॉन्टॅमिनेशन झालेलं असेल, किंवा तिथल्या पाण्यामध्ये कॉन्टॅमिनेशन, त्याच्याप्रमाणे विषबाधा झालेली आहे।
निश्चितच आपण बघितलं तर विषबाधा झाल्याचा अंदाज, प्राथमिक अंदाज हा व्यक्त केला जातोय आणि एकंदरीत आपण ही 5 जनावरं आहेत ती आता कणकवलीतील दगावलेली आहेत आणि शेतकऱ्यावर मोठा डोंगर कोसळला आहे. लाखोचं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. म्हणावं तसं म्हणजे शेतकऱ्याची म्हणजे जनावरांची किंमत आपण करू शकत नाही, पण शेतकऱ्यावर मोठं डोंगर कोसळलं. 5 जनावर, दुभती जनावरं यांचा मृत्यू झाल्यामुळे संपूर्ण आता हे जे शेतकरी आहे तो डोक्याला हात लावून बसलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.